नमस्कार, मी प्रणिता बोरसे. आपण पाहत आहात TV9 मराठी आणि आता बुलेटिन मध्ये पाहुयात महाफास्ट 100 बातम्या. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं विधानभवनात आज 4 वाजता टीम इंडियाचा गौरव. सरकार प्रत्येक खेळाडूला 1 कोटी बक्षीस देणार. टीम इंडियाच्या मुंबईतील 4 खेळाडूंचा आज विधानभवनात सत्कार. विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये विधानभवन सचिवालयाकडून जय्यत तयारी सुरू. विधिमंडळाच्या बाहेर लावलेल्या बॅनरवर विरोधकांची टीका. बॅनरवर टीम इंडियाचा नाही तर शिंदे दादा फडणवीसांचे फोटो असल्यानं रोहित पवारांची टीका. सर्व काही गुजरात आहे हे दाखवण्याचा मोदींचा प्रयत्न. गुजरातमधून खेळाडूंसाठी मागवलेल्या बसवरून राऊतांची टीका. तर मुंबईला कमी दाखवण्याचा प्रयत्न, राऊतांचा निशाणा. टीम इंडियाच्या विजय रॅलीत गर्दी अनियंत्रित. गर्दीवर नियंत्रण मिळवताना पोलिसांचा सौम्य लाठीमार. मरीन ड्राइव्ह परिसरात लाखोंच्या गर्दीमुळे काहींची प्रकृती बिघडली. मुंबईतील GT रुग्णालयात 9 जणांवर उपचार. भारतीय संघाचे BCCI कडून वानखेडे स्टेडियमवर जंगी स्वागत. लाखो क्रिकेटप्रेमींच्या उपस्थितीत भारतीय खेळाडूंचा वंदे मातरम गाण्यावर जयघोष. लाडकी बहीण योजनेच्या अर्जावर मोदींसह CM DCMचे फोटो. मोदींसह शिंदे फडणवीस आणि अजित पवारांचे फोटो. लाडकी बहीण योजनेला आणखी अटी लावा. 2 पेक्षा जास्त मुलं आणि 2 पत्नी असलेल्यांना योजनेचा लाभ नको. विश्व हिंदू परिषदेची मागणी. शासकीय निधीतून मतं मिळवण्याचा राज्य सरकारचा केविलवाणा प्रयत्न. लाडकी बहीण योजनेवर विजय वडेट्टीवारांची टीका. एखाद्या गरीब कुटुंबात 3 मुलं असतील तर मदतीसाठी काय हरकत. विश्व हिंदू परिषदेच्या म्हणण्याला किती महत्व द्यायचं हे सरकारनं ठरवावं. रोहित पवारांची लाडकी बहीण योजनेवरून टीका. महागाईने जनता त्रस्त, सरकार वसुलीत व्यस्त. विरोधकांची घोषणाबाजी. महागाई विरोधात विरोधकांचं विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन. विधान परिषदेच्या निवडणुकीत अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात. एका उमेदवारानं अर्ज मागे घेतला नाही तर निवडणूक अटळ. विधान परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकतील. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्याकडून विश्वास व्यक्त. आमचे उमेदवार माघार घेणार नाहीत, माघारीची नुसती वायफळ चर्चा. अजित पवार गटाचे नेते अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. आमचे कोणतेही आमदार विरोधकांच्या संपर्कात नाही, मिटकरींचं विधान. विधान परिषदेत ठाकरे किंवा पवारांचा उमेदवार पडणार. विधान परिषद निवडणुकीबाबत महायुतीच्या नेत्यांचं मोठं विधान. महाविकास आघाडीचा अभ्यास करून 1 उमेदवार पडेल अशी तजवीज करू, सामंत यांचं वक्तव्य. माझ्यावरील कारवाई एकांगी, तर निलंबनाच्या 3 दिवसांची भरपाई भरून काढणार. निलंबनानं तर विधिमंडळात येताच विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची आक्रमक भूमिका. विधानसभेच्या जागांवरून भाजप आणि शिंदे गटात रस्सीखेच. संभाजीनगरातील शिंदे गटाच्या संजय शिरसाट आणि प्रदीप जयस्वाल यांच्या मतदारसंघावर भाजपचा दावा. भाजपकडून संभाजीनगर पश्चिम आणि संभाजीनगर मध्येची जागा सोडण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरे गट भाजपला धक्का देणार. माजी उपमहापौर राजू शिंदेसह 6 ते 8 माजी नगरसेवक ठाकरे गटात जाणार. रविवारी होणाऱ्या शिवसंकल्प मेळाव्यात प्रवेश करणार. वंचितच्या अनेकांनी मला स्वीकारलं नाही, निवडणुकीत माझं काम केलं नाही. ठाकरे गटाच्या वाटेवर असणाऱ्या वसंत मोरेंचा वंचितवर आरोप. सुषमा अंधारेंचं कालपासून आझाद मैदानावर उपोषण. पोलीस भरतीतील उमेदवारांसह सुषमा अंधारेंचं उपोषण. भरतीसाठी वयोमर्यादा वाढवण्याची उमेदवारांची मागणी. अंधारे वयात बसत नाही, पोलीस भरतीसाठी 1 वय लागलं. संजय शिरसाट यांचा सुषमा अंधारेंच्या आंदोलनावर खोचक टोला. तर मूर्खांवर काय बोलायचं, शिरसाटांच्या टीकेला सुषमा अंधारेंचं जोरदार प्रत्युत्तर. इथं महासभेचे अध्यक्ष भीमराव आंबेडकर दीक्षाभूमीला भेट देणार. नागपुरातील दीक्षाभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त तैनात. हिंगोलीत मराठा आरक्षणासंदर्भात बॅनरबाजी. हिंगोलीत उद्या जरांगेंच्या उपस्थितीत जनजागृती शांतता रॅली. विधान परिषदेत अनिल परबांचा कार्यकाळ संपला. परबांकडे ठाकरे गटाचा सेनापती म्हणून पाहिलं जातं. निवृत्तीवेळी देवेंद्र फडणवीसांकडून अनिल परबांचं कौतुक. जिथे विजय असतो तिथे मोदी जातात. दुःखाच्या ठिकाणी मोदी जात नाही. मोदींना मणिपूर हाथरसमध्ये जायला वेळ नाही, संजय राऊतांची टीका. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हाथरसमध्ये. दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांशी संवाद साधला. सत्संगमधील चेंगराचेंगरी दरम्यान झालेल्या दुर्घटनेत आतापर्यंत 123 मृत्यू. दरवर्षाला 50 लाख नोकऱ्या तयार करा.
पंतप्रधानांच्या सर्व कॅबिनेट मंत्र्यांना सूचना. मोदी सरकारचे तिसऱ्या टर्ममध्ये देशातील तरुणांना रोजगार देण्यास सर्वोच्च प्राधान्य. नीट पेपर फुटी प्रकरणाच्या अनुषंगानं सीबीआयनं सीबीडी बेलापूर पोलिसात दाखल असलेल्या गुन्ह्यांचा अहवाल मागवला. मे महिन्यात झालेल्या नीटच्या परीक्षेत बेलापूर येथील केंद्रावर डमी उमेदवार पकडला होता. अहमदनगरमध्ये कांदा आणि दुधाला योग्य भाव मिळावा म्हणून महाविकास आघाडीचं आंदोलन. खासदार निलेश लंकेंच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. महाविकास आघाडीच्या नेतृत्वात शेतकरी जन आक्रोश आंदोलन. इंदापूरमध्ये विधानसभा निवडणुकांसाठी पवार गटाची बॅनरबाजी. ७१,००० शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे दावे कंपनीकडून फेटाळले. पीक विमा लवकरात लवकर देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुणे मुंबईत गोकुळ दुधात 2 रुपयांनी वाढ. पुणे मुंबई वगळता इतर ठिकाणी वाढ नाही. संभाजीनगरमध्ये 2 तरुणांकडून एकाला बेदम मारहाण. संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन परिसरातली घटना. मुंबईतील काही भागात जोरदार पावसाला सुरुवात. मुंबईतील मंत्रालय परिसर आणि मलबार हिल परिसरात जोरदार पाऊस सुरू. कोल्हापुरातील घटप्रभा प्रकल्प ओव्हरफ्लो. गेल्या 8 दिवसांपासून कोल्हापुरात मुसळधार पाऊस सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. जळगाव जिल्ह्यातील हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाण्याची आवक नसल्यानं धरणाचे सर्व दरवाजे बंद. सध्या धरणात 50.62% पाणीसाठा शिल्लक. अजिंठा लेणी परिसरातील धबधब्याजवळ रील फोटो काढण्यास बंदी. सप्तकुंड धबधबा धोकादायक. सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी घेतला बंदीचा निर्णय. कोल्हापुरातील शाहूवाडीतील धबधबे आणि धरणाजवळ पर्यटकांना बंदी. भूशी डॅमवरील दुर्घटनेनंतर कोल्हापूर जिल्हा प्रशासनाचा निर्णय. रत्नागिरीत अमावस्येमुळे समुद्राला उधाण. जिल्ह्यातील समुद्रात उसळल्या उंच लाटा. रत्नागिरीच्या मीरा किनारपट्टीतील समुद्राचं रौद्ररूप. भिवंडी नदीपात्रात पोहण्यास गेलेल्या अल्पवयीन मुलांना उठाबशांची शिक्षा. भूशी डॅम दुर्घटनेवरून खबरदारीसाठी स्थानिकांकडून शिक्षा. पारवामध्ये 15 दिवसांपासून पाणी पुरवठा ठप्प. मुंबईच्या मलबार हिल परिसरात मुसळधार पाऊस. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ. अकोल्यातील शेतकऱ्यांचं पावसासाठी वरुणराजाला साकडं. पावसाअभावी शेतीची कामं खोळंबली. शेतकऱ्यांमध्ये नाराजी. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज वाल्हेकडे रवाना. जेजुरीत भंडाऱ्याची उधळण करत पालखीला निरोप. वारी सोहळ्यात भाविकांसाठी 16 लाख बुंदीचे लाडू. दररोज 25,000 लाडू बनवले जातात. नाशिकमध्ये डेंग्यूच्या रुग्णांमध्ये झपाट्यानं वाढ. नाशिक शहर डेंजर झोनमध्ये. आरोग्य विभागाकडून काळजी घेण्याचं आवाहन. नाशिकमध्ये डेंग्यूचे 161 रुग्ण आढळल्यानं उपाययोजनांसाठी केंद्राचं पथक नाशिकमध्ये दाखल. पाहणी दरम्यान गोविंदनगरच्या 70 वर्षीय रुग्णाचा डेंग्यूने मृत्यू. नवनिर्वाचित खासदार भाऊसाहेब वाकचौरेंच्या बैठकीत बत्ती गुल. अहमदनगरच्या कोपरगाव तहसील कार्यालयात सुरू होती बैठक. वीज वितरण विभागाच्या तक्रारींनी बैठक गाजली. संत मुक्ताईंच्या पादुका आजोबा गोविंद पंतांच्या समाधीस्थळी. भाविकांची अलोट गर्दी. तुकोबांच्या पालखीनं सर केला अवघड रोटी घाट. कोल्हापुरात सुरू असलेल्या अवैध धंद्यांविरोधात शिंदेगट आक्रमक. अवैध धंदे बंद करण्याची नागरिकांची मागणी. वाशिम मधील मालेगाव आज बंद. विकास कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात मालेगाव बंदची हाक. साताऱ्यात लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी यंत्रणा घरोघरी पोहोचणार. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. खारघर आणि कामोठ्यात मालमत्ता कराचा भरणा करण्यासाठी शिबिराचं आयोजन. कराच्या सवलतीस 31 जुलै पर्यंतची मुदतवाढ. नांदेडच्या हिमायतनगरमध्ये तक्रार निवारण कॅम्प. मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल यांनी जाणून घेतल्या नागरिकांच्या समस्या. भंडाऱ्याचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे ऍक्टिव्ह मोडवर. स्थानिकांच्या समस्या मार्गी लावण्याच्या सूचना. पतसंस्था बुडाल्यास ठेवीदारांना 1 लाखांपर्यंत मदत. ठेव सुरक्षा सहाय्यता निधीच्या माध्यमातून मदत केली जाणार. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांची विधानसभेत माहिती.
राज्यातील नागरिकांसाठी महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत योजनेच्या अटीत शिथिलता. 5 लाख रुपयांचे विमा कवच देताना आता रेशन कार्ड आणि 1 लाख रुपयांपर्यंतची आर्थिक उत्पन्नाची मर्यादा नसेल. बीडच्या परळीतील सरपंच गोळीबार प्रकरण, मुख्य आरोपीला मदत करणाऱ्या दोघांना अटक. ज्योतिराम मौताडे आणि रोहित गायकवाड पोलिसांच्या ताब्यात. राज्यात 2 दिवस जोरदार पाऊस. विदर्भ, मध्य महाराष्ट्र, खान्देश आणि कोकणामध्ये अधिक पाऊस होण्याची शक्यता. पावसासाठी पोषक हवामान असल्यानं पावसाचा जोर वाढणार. भिवंडीत रात्रीपासून मुसळधार पाऊस. मुसळधार पावसामुळे सखल भागात 2 फुटापर्यंत पाणी साचलं. भिवंडीच्या भाजी मार्केटसह 3 बत्ती परिसरात पाणीच पाणी.